सर आपण बघितलं की अंधश्रद्धेमुळे तुमचं स्वतःचं शोषण होतं आणि कळत नाही की आपलं शोषण होतं. त्याचबरोबर आपण कळत नकळतपणे इतरांवर अन्याय करतो, इतरांचे प्रगतीचे मार्ग रोखून धरतो, हे सगळं होतं. पण मला एक दुसरा प्रश्न विचारायचा आहे की एखादा माणूस जर विज्ञाननिष्ठ असेल, तो विवेकवादी वागत असेल किंवा अशा रीतीनं, तर त्याचं एक माणूस म्हणून कशा रीतीनं उन्नयन होऊ शकतं? म्हणजे भौतिकदृष्ट्या म्हणजे त्याला पैसा येईल, त्याच्याकडे साधनं येईल, आणखी काही तो पुढं जाईल, हे झालं. पण माणूस केवळ या दृष्टिकोनातून आपल्याला मोजत नाही की तो संपन्न झालेला आहे. त्यामुळे भौतिकदृष्ट्या आणि आपण असं म्हणू जे आत्मिकदृष्ट्या किंवा आपण ज्याला म्हणतो त्याचं स्टँडर्ड वरचा त्याचं उन्नयन कसं होईल? त्याला आपण नेहमी नैतिक मूल्यांचं शिक्षण असा शब्द वापरतो. आता तो शब्द त्याला ते वेगवेगळे कनोटेशन्स आहेत म्हणून तो बाजूला आपण ठेवूया. शेवटी माणूस हा संस्कारातनं घडत असतो. या संस्कारांमध्ये त्याच्यावर झालेले मुळातनं घरातले संस्कार अत्यंत महत्त्वाचे असतात. तो ज्या शाळा कॉलेजेसमध्ये आणि परिसरामध्ये शिकतो त्याचे झालेले संस्कार अत्यंत महत्त्वाचे असतात. तेवढेच ज्या समाजाला तो एक्सपोज होतो त्याचेही संस्कार तेवढेच महत्त्वाचे असतात. म्हणजे घरातले संस्कार फार उत्तम आहेत, पण शाळा कॉलेजेस मात्र त्याच्यामध्ये त्याच्या विपरीत संस्कार होतात. किंवा तुमच्या माझ्या घरामध्ये या समाजामध्ये वावरतानाच गरज नाही आहे, तुमच्या घरात टी व्ही येऊन आदळतो, अनेक साधने येऊन आदळतात, त्यातनं पण संस्कार होतात. ते जर त्याला विरोधाभासी असेल तर माणसाच्या हातात असतं की कोणते संस्कार मी सिलेक्ट करेन. या तिन्ही ठिकाणांवरनं उत्तम काय आहे, नैतिक काय आहे, मानवी जीवनाच्या हिताचं काय आहे, माणूस म्हणून कशाला किंमत दिली पाहिजे, माणूस म्हणून कशाला प्रतिष्ठा दिली पाहिजे, आणि ही मूल्य म्हणजे अधिक मानवी मूल्य, अधिक चांगला माणूस, या पद्धतीचा संस्कार जर संपूर्ण परिसरातनं येत असेल, वेगवेगळ्या माध्यमांमधनं येत असेल, तर मॅक्झिमम माणसं उत्तम माणूस बनण्याच्या प्रक्रियेची निवड करतील आणि ते अधिकाधिक चांगलं बनण्याचा प्रयत्न करतील. पण काही माणसांमध्ये हे सामर्थ्य ऑलरेडी असतं. आता त्यातल्या बारकाव्यांमध्ये तुम्ही शिरलं तर एकाच घरातली मुलं दोन वेगळ्या पद्धतीनं वाढतात. काही माणसं हे सिलेक्ट करतात, चांगली गोष्ट सिलेक्ट करतात, काही माणसं वेगळा मार्ग सिलेक्ट करतात, हे आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे काही माणसं आपल्या जीवनामध्ये कळत नकळत डिसिजन घेतच असतात की मी चांगल्या संस्कारांना माझ्या जीवनामध्ये स्थान द्यायचं की वाईट संस्कारांना माझ्या जीवनामध्ये स्थान द्यायचं. म्हणजे ते एकूण वातावरणाचे बळी पडत नाही. आणि या विपरीत वातावरणामध्ये सुद्धा काही माणसं खूप चांगल्या पद्धतीनं नैतिक पद्धतीनं आपलं जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतात. आता तुमच्या माझ्या पुढे असणारे, आता हा माझा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हा माझा विषय आहे. गेले 22 वर्ष मी तो व्यावसायिक पद्धतीनं हाताळतो, लोकांना त्या पद्धतीनं ट्रेन करत जातो. हा नेहमीच पडलेला प्रश्न आहे की तुमच्या माझ्या जीवनाचा उद्देश काय? भरपूर पैसा कमावणं हा माझ्या जीवनाचा उद्देश आहे का? माझी सक्सेस याचा अर्थ काय? सक्सेस म्हणजे काय? मला खूप नाव मिळालं पाहिजे, खूप पगार मिळाला पाहिजे, खूप मोठं पद मिळालं पाहिजे म्हणजे सक्सेस काय? शेवटी कुठेतरी माणसाला आपल्या जीवनामध्ये ठरवावं लागतं की माझ्या जीवनाचा नेमका उद्देश काय आहे, प्रायोरिटी काय आहे, उद्देश काय आहे, कशा गोल ज्याला आपण म्हणतो तो गोल काय आहे. मी उत्तम माणूस बनणं, ठीक आहे, जीवनामध्ये जगण्याकरता मला काही गोष्टी कराव्याच लागतात. जीवनामध्ये जगण्याकरता मला नोकरी करावी लागते, काही पैसे कमवावे लागतात, सुखाने जगायचं असेल, माझ्या कुटुंबासोबत जगायचं असेल तर त्यांच्या आवश्यकता माझ्या आवश्यकता पूर्ण होतील याची मला काळजी घ्यावी लागते. इथपर्यंत मी त्या गोष्टींना महत्त्व देईन, पण त्याच्या पलीकडे मात्र महत्त्व देणार नाही. त्याच्या पलीकडे मी माणुसकीलाच महत्त्व देईन. किंवा ही गोष्ट करत असताना सुद्धा मी माणुसकी कुठेही त्या माणुसकीचा कमीपणा होईल माझ्या जीवनातल्या स्वतःच्या माणुसकीचा, किंवा इतरांच्या माणुसकीला मी डावलेन या पद्धतीनं मी काही कृत्य करेन असं मी माझ्या जीवनात होऊ देणार नाही. आपल्याला ठरवता येतं, तिथे सुद्धा आपल्याला मुरड घालता येते. पण किमान एवढ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन मी पैशाला महत्त्व देणार नाही, खोट्या प्रतिष्ठेला महत्त्व देणार नाही. उलट मी माझ्या जीवनामध्ये काय करतोय, त्यातनं मला किती आनंद मिळतोय, किती समाधान मिळतं, याला मी जास्त प्राधान्य देईन, असं जर माणसाने ठरवलं तर तो अधिक नैतिक बनत जाईल, अधिक मॉरल बनत जाईल, अधिक माणुसकीपूर्ण माणूस बनत जाईल. मला अनेक लोक प्रश्न विचारतात की मानव तुम्ही अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ चालवता, हे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं सगळं चालवता, याचा सगळ्यांचा उद्देश काय आहे तुमचा? तर मी साधं उत्तर देत असतो, मी स्वतः उत्तम माणूस बनण्याचा प्रयत्न करतोय आणि मला जमेल तेवढ्यांनी उत्तम माणूस बनावं याकरता मी प्रयत्न करत जातो. अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ त्यातला एक भाग आहे. ओके सर, आपण बघितलं की आपल्या देशामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये काळ्या पैशावर खूप जोरजोरानं चर्चा होत होती की स्विस बँकेमध्ये काळा पैसा आहे तो आपण आणायला हवा. पण आपल्या भारत देशामध्ये जी वेगवेगळी देवस्थानं आहेत तिथं अफाट पैसा पसरलेला आहे. आपण एक तुलना जर आपण करायला गेलो तर एक चर्चसारखी जी संस्था आहे जिथं धार्मिक शिक्षण दिलं जातं, आपले सिद्धांत सांगितले जातात, पण त्याचबरोबर आपलं लौकिक जीवन सुधारावं यासाठी सायमल्टेनियसली प्रयत्न होत आहेत. आणि आपण एक मान्य करायला हवं की आपल्या भारत देशामध्ये जे मॉडर्न एज्युकेशन झालं त्यामध्ये या लोकांचा भरपूर वाटा आहे.
त्यामुळे ही रचना जी आहे, म्हणजे आपण म्हटलं म्हणून काही धर्म संपणार नाही किंवा लोक ह्या सगळ्या गोष्टी करणार नाही. या धार्मिक लोकांची किंवा धर्मसंस्थांची समाजाकडे पाहण्याची दृष्टी कशी बदलायला हवी असं मला वाटतं, त्यांची रचना कशी असेल? भारतीय परंपरेमध्ये विशेषत्वानं जो हिंदू धर्म आहे त्यामध्ये अशी मांडणी आहे की पारलौकिकाला फार महत्त्व आहे, मृत्यूनंतरच्या जीवनाला फार महत्त्व आहे, आजच्या आपल्या एक्झिस्टिंग जीवनाला तेवढं महत्त्व नाही आणि त्याचे परिणाम आपल्याला सर्वदूर दिसतात. आपली जर सगळी मंदिरं पाहाल तर आजूबाजूला घाण घाण पसरलेली असते, जेवढं मोठं देवस्थान तेवढे मोठी घाण असं आपल्याला चित्र दिसतं. म्हणजे हा आपल्या कल्चरमधला एक खऱ्या अर्थानं निगेटिव्ह पार्ट आहे की आपण पारलौकिक गोष्टींना जास्त महत्त्व देतो, आत्म्याला जास्त महत्त्व देतो, शरीराला कमी महत्त्व देतो आणि त्यासोबत आपल्या परिसराला कमी महत्त्व देतो आणि त्याचं प्रचंड नुकसानही आपण भोगत आलेलो आहोत वेगवेगळ्या पद्धतीने. तो एक मुद्दा झाला. ख्रिश्चन धर्म आणि इतर धर्म हे ह्या जीवनाला पण खूप महत्त्व देतात, ऐहिक जीवनाला पण खूप महत्त्व देतात. पारलौकिक जीवनाच्या मानाने ऐहिक जीवनाला अधिक महत्त्व देतात, म्हणून त्यांच्या कल्चरमध्ये त्या पद्धतीचे परिणाम झालेला तुम्हाला दिसतील. म्हणजे आपल्याला तो एक जो भाग आहे की ऐहिक जीवनाला सुद्धा महत्त्व दिलं पाहिजे हे आपल्यामध्ये आणावं लागेल वेगवेगळ्या पद्धतीनं, संस्कारांमधनं, वेगवेगळ्या प्रक्रियांमधनं, कायद्यांमधनं. कदाचित त्याकरता राज्यशासनापासून सगळ्यांची मदत लागेल. दुसरा जो मुद्दा आहे काळ्या पैशाचा आणि पैशांचा, आता महाराष्ट्रामधली 4 देवस्थानं ही सरकारच्या कमी अधिक प्रमाणामध्ये ताब्यात आहेत. पंढरपूरचं देवस्थान आहे, सिद्धिविनायकचं आहे, शिर्डी साईबाबांचं आहे, तुळजापूरचं आहे. आता या 4 देवस्थानांचा पैशांचा विनियोग कसा करायचा हे कुठेतरी तिथे असलेला एक प्रशासक असतो आपल्या सरकारतर्फे, तो त्या ट्रस्टमधला भाग असल्यामुळे ते ठरवण्याच्या प्रक्रियेमधला तो एक वाटेकरी असतो. म्हणून तुम्हाला दिसेल का आता माळीणला जे काही झालं, प्रचंड प्रमाणावर अख्खं गावच्या गाव खाली केलं, तर कालच्याच पेपरमध्ये बातम्या होत्या की सिद्धिविनायकने 50 लाखाची देणगी त्या गोष्टी करतात दिली. म्हणजे या पैशाचा एक सुंदर विनियोग होऊ शकतो. हे शेवटी लोक आपल्या श्रद्धेपोटी त्या ठिकाणी पैसे देतात, ते काही देवस्थान वाढवणीकरताच वापरले जावे त्याची गरज नाही आहे, ते समाजाच्या भल्याकरता वेगवेगळ्या पद्धतीनं वापरले गेले पाहिजेत, ज्यामध्ये कदाचित धार्मिक काही विरोधाभास नाही अशा गोष्टींकरता तरी तो सुद्धा ते वापरले गेले पाहिजे. माझ्यासारख्या किंवा कोणत्याही या पद्धतीनं समाजाचा विचार करणाऱ्या प्रत्येक माणसाला वाटेल की हा सगळा धार्मिक पैसा कुठेतरी चांगल्या कामामध्ये उपयोगाला आला पाहिजे, समाजाच्या उन्नयनाकरता याचा वापर झाला पाहिजे, उन्नतीकरता याचा वापर झाला पाहिजे. मग ते सरकारच्या माध्यमातून होणार असेल तर त्याला अधिक निरपेक्ष स्वरूप येऊ शकेल. त्यावेळेस धार्मिक लोकांचा आक्षेप असतो की सरकारमधल्या भ्रष्टाचाराचा काय, मग असा तो आक्षेप असतो. म्हणजे आपल्या तांत्रिक अडचणी आहेत, पण मला वाटतं कोणत्याही धार्मिक माणसाची सुद्धा याकरता काही अडचण असण्याचं कारण नाही आहे. त्याचं म्हणणं एवढंच आहे की याचा जर उत्तम विनियोग होणार असेल समाजाच्या भल्याकरता तो व्हावा. त्यामुळे धार्मिक क्षेत्रामध्ये गोळा होणारा जो पैसा आहे, देव तर स्वतः काही त्या पैशाचा वापर करत नाही, त्याने काही डिमांड केलेली नसते देवाने, तो जो जमा होतो तो लोकांच्या भल्याकरता, लोकांच्या चांगल्या योजनांकरता खर्च झाला पाहिजे. आणि त्या पैशाचा जर सुंदर विनियोग आपण भारत करायला शिकलो तर कोणत्याही भारत सरकारच्या वार्षिक बजेटपेक्षा अधिक पैसा काही मंदिरांमध्ये गोळा होतो. म्हणजे तुलनाच करता येणार नाही एवढा प्रचंड पैसा गोळा होत असतो. त्यातनं समाजाचं खूप भलं होऊ शकतं. याही दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. महाराष्ट्रातील शेतकरी नेते शरद जोशी याने एक निबंध लिहिला होता की जातीय दंग्याचं रसायनशास्त्र कसं बनतं, आणि ते असं म्हणतात की कुठल्याही दंगली मागे खरं म्हणजे आर्थिक प्रक्षोभ असतो. तो प्रक्षोभ समजून घेता येत नाही आणि त्यामुळे त्या दंगली उसळतात, पण आर्थिक कारणं असतात. ज्यावेळी आपण विज्ञानवादी वागू त्यावेळी समाजातले खरे प्रश्न आपल्याला समजतील असं तुम्हाला नाही वाटत का? नाही, कोणतेही प्रश्न समाजातले खरे समजून घ्यायचे असतील तर तुम्हाला सर्वांगाने अभ्यासच करावा लागतो. मग तो समाजशास्त्रीय अभ्यास असेल, धार्मिक अभ्यास असेल, तरी तो वैज्ञानिक प्रक्रियेतनंच करावा लागतो. म्हणजे तर्कशुद्ध पद्धतीनं करावा लागतो. त्यामध्ये तुमच्या स्वतःच्या समजुती, स्वतःच्या कंडिशनिंगचा भाग येणार नाही, त्याची सावली पडणार नाही याची काळजी घ्यावी लागते. याला म्हणतात वैज्ञानिक पद्धतीनं अभ्यास करणे. त्यामुळे तो करावाच लागतो ना. त्यामुळे वैज्ञानिक प्रक्रियेशिवाय तुम्ही कोणत्याही प्रश्नांची उत्तरं शोधू शकत नाही. इव्हन धार्मिक क्षेत्रातल्याही प्रश्नांची उत्तरं शोधू शकत नाही. वस्तुस्थिती आहे. दंगलींच्या मागे केवळ अर्थशास्त्र असतं असं मांडणं सुद्धा अनेक दंगलींबाबत कठीण आहे. काही दंगलींबाबत आहे. म्हणजे असं मालेगावचं उदाहरण दिलं जातं की मालेगावच्या ज्या दंगली होतात, ज्या दिवशी सगळ्यात जास्त पेमेंट द्यायचं असतं त्याच्या आदल्या दिवशी दंगली होतात. म्हणजे 1-2 आठवडे मग पेमेंट द्यायची गरजच पडत नाही आणि तो मुद्दा कोट्यवधी रुपयांचा असतो. म्हणजे असं अपवादात्मक उदाहरण असेल
पण ॲव्हरेज दंगली काही यासाठीच घडतात असं नाही आहे, त्याच्यामागे वेगवेगळी कारणे असतात. पॉलिटिक्स हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे, माणसांच्या मनोवृत्ती महत्त्वाचा भाग आहे. खरं म्हणजे एक माणूस दुसऱ्या माणसांवर प्रेम करायला सगळ्याच धर्मांनी शिकवलेलं आहे, घराघरात हे शिकवलं जातं. आणि तरी माणसं जेव्हा द्वेष करायला लागतात आणि त्या द्वेषाचा संस्काराचा भाग जेव्हा जास्त प्राधान्यानं पुढे येतो किंवा तो आपल्यावर खऱ्या अर्थानं वरचढ ठरतो, त्यावेळेस मग आपण या पद्धतीच्या दंगलींना बळी पडतो, म्हणजे त्यामध्ये आपण पुढाकार घ्यायला लागतो. त्यामुळे ही जी मानवी मनोवृत्ती आहे, त्या मनोवृत्तीला शह देण्यासाठी माणसांवरचं प्रेम करणं हा जो भाग आहे, त्याला जास्त समाजामध्ये महत्त्व दिलं गेलं पाहिजे. धार्मिक संस्कारातनं आणि इतर संस्कारातनं महत्त्व दिलं पाहिजे. द्वेष करणाऱ्या माणसांना समाजामध्ये कमीत कमी प्रतिष्ठा पाहिजे, किमान त्याच्या हाती सत्ता येता कामा नये. जो इतरांचा द्वेष करतो, इतरांना मारतो, त्याच्या हाती कधीही सत्ता येता कामा नये, त्याला कधीही प्रतिष्ठा मिळता कामा नये. या पद्धतीचं वातावरण ज्यावेळेस समाजामध्ये तीव्रतेनं निर्माण होईल, तेव्हा पॉलिटिकली सुद्धा कोणी या गोष्टींचा उपयोग करून घेण्याच्या भानगडीत पडणार नाही. कारण पॉलिटिक्स सुद्धा माणसं जी आहेत ती समाजामध्ये जी भावना प्राबल्य आहे किंवा वापरता येते त्याच गोष्टीवर स्वार होतात. पॉलिटिक्सवाले काही निर्माण करत नाही आणि काही नष्ट करत नाही. पॉलिटिक्सवाले जे ऑलरेडी आहे त्याचा फक्त स्वतःच्या पॉलिटिक्स करता वापर करून घेत असतात. त्यामुळे पॉलिटिक्समधली माणसं अंधश्रद्धा वाढवतात, पॉलिटिक्समधली माणसं गरिबी वाढवतात वगैरे, या गोष्टींवर माझा विश्वास नाही. जे आहे ते वापरून घेणं आणि त्याच्या भरोश्यावर आपण उभं राहणं, एवढंच काम ते करत असतं. म्हणजे आपण म्हणतो की लोकांना लायकीनुसार सरकार मिळतं, तेच कदाचित बरोबर असेल. ते तर जगभरच बरोबर आहे, त्याच्यावर काही प्रश्नच नाही. आणि सर, गोव्याचे एक मनोहरराय सरदेसाई नावाचे कवी होते, असं नेहमी म्हणायचे की आपल्या घरामध्ये आपण टेलिव्हिजन आणला पण आपलं विजन अजून तयार झालेलं नाही. आणि जर ते विजन तयार व्हायचं असेल तर समाजातल्या प्रत्येक संस्थेने आपल्या मनपूर्वक काम करावं लागेल, हा दृष्टिकोन रुजवावा लागेल. सर, तुम्ही इथं आलात आणि या 3 भागामध्ये विस्तारानं याविषयी चर्चा केली, त्यासाठी प्रुडंटच्या वतीनं तुमचे आभार. धन्यवाद. आपण मला सगळ्यांशी संवाद साधण्याची संधी दिली, खूप खूप धन्यवाद. ओके. हे होते प्राध्यापक श्याम मानव. ह्या 3 भागामध्ये या प्रश्नांचा व्यापकपणे आपण इथे चर्चा केली. आणि ह्या प्रश्नाविषयी तुम्हाला तुमच्या मनामध्ये काय शंका असेल तर त्यांच्याशी संवाद साधायला आम्हाला आवडेल. बघत राहा प्रुडंट.